नमस्कार. रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथं पाहणार आहोत बटाटा आणि साबुदाण्याचे पापड. तर हे पापड दिसायलाच बघा किती सुरेख आणि ट्रान्सपरंट दिसतात. खायला सुद्धा तितकेच भन्नाट झालेले आहेत आणि प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तितकेच मस्त हे पापड होणार आहेत. एकाच पिठापासून आपण इथं 2 रेसिपी बनवलेल्या आहेत. तर ही साबुदाणा आणि बटाट्याची चकली दिसायला बघा अगदी मस्त सॉफ्ट अशी दिसते. तळल्यावर तितकेच खुसखुशीत होते. खालच्या बाजूने चपटी जसं आपण चकली वगैरे करतो तशी दोन्ही बाजूने झालेली आहे. हे प्रमाण अतिशय परफेक्ट असं झालेलं आहे. चकली बघा किती सुरेख आणि सुंदर दिसतात. तळल्यानंतर 4 पट हे पापड फुलल्या जातात आणि बिलकुल लालसर होत नाहीत. पांढरे शुभ्र आणि इतके खुसखुशीत होतात. इथं मिठाचं प्रमाण बरोबर असल्यामुळे आणि करायची वेगळी पद्धत वापरल्यामुळे हे पापड अतिशय भन्नाट असे होतात. तर पांढरे शुभ्र आणि चवदार पापड आपले हे तयार होतात आणि चकली सुद्धा अगदी पांढरी शुभ्र आणि खुसखुशीत तयार होते. तर ही रेसिपी पहिल्यांदाच जरी बनवलीत ना तुम्ही तितकीच मस्त होणार आहे. याच्या अगोदर सुद्धा तुम्ही चकली बऱ्याच वेळा बनवली असेल पण अशा प्रकारे बिलकुल झाली नसणार आहे. तर उपवासाचे पापड म्हटलं की खूप तेलकट वगैरे आपल्याला खायला नको वाटतं, पण ही अजिबात तेलकट पापड होत नाहीत. साबुदाण्याचं आणि बटाट्याचं प्रमाण अतिशय परफेक्ट सांगितल्यामुळे ना किती जरी तुम्ही खाल्ले तर बिलकुल त्रास होणार नाही किंवा तेलकट पापड खाल्लेत असं बिलकुल वाटणार नाही. तर फुललेसुद्धा 4 पट आणि चवीलासुद्धा तितकेच मस्त झालेले आहेत. तर वाटणार नाही की आपण इतक्या सहजासहजी आणि वेगळ्या पद्धतीने हे पापड बनवलेले आहेत. हे पापड मी तुम्हाला एक तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत आणि खमंग हे पापड झालेलं आहे. तर बघू शकता वाटतोय का की ही आपण साबुदाणा आणि बटाट्यापासून बनवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण 1 ग्लास म्हणजेच पाव किलो साबुदाण्यापासून पापड बनवणार आहोत. तर साबुदाणा संध्याकाळी भिजायला घालायचा आहे. तर इथं बरोबर 1 ग्लास फुल भरून साबुदाणा घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला बटाट्याचं प्रमाण कळतं. अंदाजे असं बिलकुल टाकायचं नाही. तर आता इथं फुल भरून 1 ग्लास घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कचरा किंवा काही पावडर वगैरे असेल ते निघल्या जातं आणि 2-3 पाण्याने धुतल्यानंतर थोडंसं पाणी न टाकता खळखळ पाणी असं हाताने ढवळून घेऊन अशा प्रकारे पाणी काढायचं आहे. 3 वेळा धुवायचा आहे साबुदाणा म्हणजे फुलतो सुद्धा व्यवस्थित. आणि आपल्याला इथं ना अगदी नरम साबुदाणा पाहिजे त्यामुळे पाणी व्यवस्थितच असं टाकायचं आहे. पाणी जास्त पण झालं नाही पाहिजे किंवा साबुदाणासुद्धा परफेक्ट असा भिजला पाहिजे. तुम्ही इथं ना जर का तुम्हाला वाटलंच तर कोमट पाणीसुद्धा वापरू शकता साबुदाणा व्यवस्थित भिजण्यासाठी. तर इथं नॉर्मल मी कोमट पाणी वापरलेलं आहे. तर आता इथं जेवढं म्हणजे 1 ग्लास साबुदाणा घेतलेला आहे त्याच्या निम्मं आपल्याला पाणी लागेल. का तर आपण इथं 2-3 वेळा साबुदाणा धुवून घेतलेला आहे. जर का साबुदाणा एकच वेळा धुतला तर पाणी जास्त लागतं. तर आता इथं बघा बरोबर अर्धा ग्लास मी टाकलेला आहे. याच्यामध्ये पूर्ण साबुदाणा बुडला आहे. साधारण अर्धा इंचला थोडंसं कमी पाणी साबुदाण्याच्या वरती आहे. इतपत टाकायचं आहे किंवा अर्धा इंच जरी असेल वरती तरी चालतं. अर्धा ते पाऊण ग्लास तुम्ही इथं पाण्याचा वापर करू शकता साबुदाणा व्यवस्थित भिजण्यासाठी. मिक्स करून अशा प्रकारे आपल्याला हे रात्रभर ठेवून द्यायचं आहे. आता इथं पाव किलो साबुदाण्यासाठी मी पाव किलोच बटाटा घेतलेला आहे. तर इथं मोजून घेतलाय. हा मोठा बटाटा आणि एक छोटा म्हणजे बरोबर प्रमाण घेतलेला आहे समप्रमाणात. तर एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. एकदम परफेक्ट आणि खुसखुशीत पापड होतात. आता हे बटाटा छान धुवून घेतलाय. त्यानंतर बटाटा बुडेल इतपत पाणी टाकलेलं आहे. आता थोड्या प्रमाणात असल्यामुळे इथं पाणी व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि कुकर लावायच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात जेणेकरून बटाटं व्यवस्थित शिजायला हवं. आता इथं सकाळी मी दाखवते तुम्हाला. तर साबुदाणा अगदी छान असा फुललेला आहे बघू शकता आणि अगदी नरम झालेला आहे. तर इथं कोमट पाण्याचा वापर केल्यामुळे ना अगदी मऊसूत हा प्रकारे जर साबुदाणा व्यवस्थित भिजला तर पुढची प्रोसेस आपल्याला इझी जाते. आता इथं एकदा ना चाळणीवर अशा प्रकारे साबुदाणा टाकून बघा. पापड इतके परफेक्ट होतात का नाही. आता इथं ना बटाटे उकडतात तोपर्यंत मी साबुदाणा इथं चाळणीतून काढून घेतलेला आहे. जर का तुम्हाला वाटलं तर दोन्ही मिक्स करून जरी चाळणीतून काढून घेतलं तरीही चालतं. आता हे चपट्या बुडाचं भांडं घ्यायचं आणि असा हा साबुदाणा छान असा चाळणीतून काढून घ्यायचा आहे. एकजीवपणा येतो त्यामुळे चकली असेल पापड असेल छान असे होतात खुसखुशीत होतात आणि प्रमाण एकदम परफेक्ट आहे. साबुदाणा छान फुलला की पटकन पूर्णासारखा हा निघतो बाहेर. त्यामुळे पाण्याचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे छान असा बारीक करून घ्यायचा आहे. निब्बर जर साबुदाणा राहिला तर असं होणार नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. का तर पहिल्यांदाच हे अशा प्रकारे तुम्हाला पापड बघायला भेटणार आहेत.
आणि याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही का, तर व्यवस्थित जर प्रमाण तुम्ही पाणी भिजताना टाकलं तर त्याला पाणी वगैरे टाकायची गरज पडत नाही। आता हे अशाच प्रकारे आपण छान असा साबुदाणा वाटून घेऊया। तर जसं की आपण पुरण वाटून घेतो ना, तशा प्रकारेच हा साबुदाणा एखाद्या चमच्याने काढून घ्यायचा आहे। अगदी एकजीव असा हा झालेला आहे साबुदाणा, वरती बिलकुल असं कण राहत नाहीत, छान भिजल्यामुळे असा लगता तयार व्हायला पाहिजे, त्यामुळे पापडसुद्धा एकदम मस्त होतात। एक थेंबही पाण्याचा आपण इथं वापर करणार नाही आहोत। तर आता इथं कुकरच्या सुद्धा 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, 4 ते 5। आता तुमचं कुकर कशा प्रकारे आहे त्याच्यानुसार शिट्ट्या कुकरला करून घ्यायच्यात, जेणेकरून बटाट्यात कडकपणा राहायला नाही पाहिजे। तर इथं बघा एक ना एक साबुदाणा आपण छान असा पाव किलो वाटून घेतलाय। अशा प्रकारे साबुदाणा छान फुलला की बिलकुल कणभर सुद्धा एक पेस्ट जात नाही। तर तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही करू शकता। आणि जर का तुम्हाला वाटलं जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे तर तुम्ही दोन्ही मिक्स करून गाळणीतून किंवा पुरण यंत्रामधून काढू शकता। यामुळे काय होतं, एकजीवपणा येतो। पापड पुरी प्रयत्न करा किंवा कशानेही केले तरी पापड असं चिरत नाहीत किंवा एकसारखे पापड तयार होतात। आणि जर का विकण्यासाठी बनवणार असाल तर तुम्ही पुरी प्रश्नच हे पापड तयार करा, म्हणजे भराभर काम उरकतं, हाताने तेवढं उरकत नाही। 5 शिट्ट्या मी करून घेतल्यात, तर एकदम छान असा बटाटा शिजलेला आहे मऊसूत असं। तरीही पाण्यातून व्यवस्थित बाहेर काढायचं आणि कोरडं झाल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं आहे। जितकं व्यवस्थित बटाटा शिजेल तेवढं पापड जे आहेत ती परफेक्ट असे होतात। आता हे पण बटाटा बाजूला करून घेऊया। आता आणखीन एक ट्रिक आपल्याला सोपी इथं करायची आहे। हे जी पाणी आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे आणि ह्याच कुकरमध्ये आपल्याला हे साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि फक्त 2 मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे, शिजवून नाही तर फक्त वाफवून घ्यायचं आहे। आणि जर का तुम्हाला वाटलं तर कुकर किंवा पातेलं खराब आहे किंवा पातळ बुडाचं आहे तर तुम्ही त्याच्याखाली एक तवा ठेवायचा आणि फक्त थोडेसे 1 सेकंद ह्याला थोडंसं हाय फ्लेमवर, जेणेकरून शिट्टीत आपल्याला हवा बसले का नाही हे कळतं, तेव्हा हे कुकर काढायचं आणि तव्यावर ठेवायचं फक्त 2 मिनिटासाठी, जास्तीत जास्त 5 मिनिटासाठी, त्यापेक्षा जास्त ठेवायची गरज नाही। तर आता हे कुकर मी हे बघा हाय फ्लेमवर 1 मिनिट ठेवणार आहे आणि थोडीशी हवा भरल्यासारखं वाटलं की परत आपण इथं लो फ्लेमवर तव्यावर ठेवा किंवा असं जरी ठेवलं तरीही चालतं। इथं कुकर जाड असल्यामुळे ना मी आहे असंच ठेवणार आहे, बुडाला लागू नये त्यामुळे तुम्ही तव्यावर ठेवू शकता। आता इथं ना बटाट्याचं साल काढून घेऊया आणि हे बटाटे लगेचच चाळणीतून काढायला पाहिजे। इथं चाळणीतून काढलं नाही तर बटाटे व्यवस्थित शिजले म्हणून, पण बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा मी पापड बनवले तेव्हा मला वाटलं की एकजीव जर करायचं असेल तर त्याला चाळणीतूनच काढावं लागतं। मी व्यवस्थित मॅश जरी केलं ना तरी तुम्ही पापडमध्ये बघू शकता थोडंसं कुठंतरी पिवळसर दिसतं, त्यामुळे एकजीवपणा एवढा व्यवस्थित येत नाही असंच मॅश करून टाकल्यामुळे। त्यामुळे तुम्ही बटाटा आणि साबुदाणा मिक्स केल्यानंतर सुद्धा गाळणीतून काढू शकता किंवा अगोदर आपण साबुदाणा काढला त्याच्यानंतर बटाटा सुद्धा काढू शकता। तर आता इथं हे बटाटा अशा प्रकारे फोडून घेऊया आणि पूर्ण एकजीव होईल असं मॅश करून घ्यायचं आहे। छान जर शिजलं असेल तर मॅश होतं, पण थोडंसं कुठंतरी कणभर राहतं, त्यामुळे ते पापडमध्ये उमटलं जातं। तर आता हे छान असं चमच्यानं आपण मिक्स करून घेऊया। तर इथं बघा एकदम छान असं मॅश करून घेतले। हा साबुदाणा सुद्धा आपण 2 ते 3 मिनिटासाठी वाफवून घेतलेला आहे, जास्तीत जास्त तुम्ही 5 मिनिटासाठी वाफवून घेऊ शकता। आता हे कुकरमधून काढून घेतलेलं आहे, तर हे बघा अजिबात कुकरला खाली लागलेला नाही आणि व्यवस्थित असं झालेलं आहे। आता हे पटकन गरम आहे तोपर्यंत ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरम आहे तोपर्यंत आपण परत याला 5 मिनिटासाठी मिक्स झाल्याच्या नंतर झाकून ठेवायचं आहे, म्हणजे जे मध्ये थोडंसं पांढरटपणा आहे ना ते त्याच्यामध्ये मिक्स होतं। आता तुम्हाला इथं वाटत असेल थोडंसं सैलसर दिसतं, पण जेव्हा थंड होईल ना तेव्हा हे मिक्स झाल्यानंतर थोडंसं घट्टपणा याला येतो। तुम्ही हे पापड पुरी प्रेसनं सुद्धा करू शकता किंवा मी जी ट्रिक वापरणार आहे त्यांनी सुद्धा करू शकता। आता छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं मीठ करायचं आहे। तुम्हाला तिखट जर बनवायचे असतील हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स टाकून तर तुम्ही ह्या स्टेजला टाकू शकता, पण मी इथं फक्त मिठातलेच बनवणार आहे। चवीला इतके भन्नाट होते मिठाचं प्रमाण बरोबर असल्यामुळे। तर 5 मिनिटानंतर जेव्हा आपण उघडलं हे तर परफेक्ट असं पीठ आपलं झालेलं आहे। तर इथं फुल भरून 1 चमचा मीठ वापरायचं आहे। तर थोडंसं मिक्स करून घेऊया आणि हे थोडंसं राहिलेलं मीठ नंतर आपल्याला ॲड करायचं आहे। अगोदर एवढं हे एकजीव असं हे करून घ्यायचं आहे। तर बघा पहिल्यांदा किती सैलसर पीठ वाटत होतं, आता बऱ्यापैकी घट्टसरपणा आलाय, तरीही गरम आहे। गरम आहे तोपर्यंत ह्यात मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व याच्या मिश्रणामध्ये हे मीठ जे आहे ते लागतं आणि बऱ्याच वेळा ह्याला मिक्स करून घ्यावं लागतं। त्यामुळे जेव्हा आपण हे चाळणीतून काढणार आहोत तेव्हाच मीठ याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे सर्व ह्याला एकजीवपणा येतो, जास्त वेळ असं मिक्स करायला लागत नाही। आता हे मिक्स झाल्याच्या नंतर तर पीठ आणि बटाटे बघा एकदम पांढरं शुभ्र झालेलं आहे आणि एकजीव सुद्धा झाले। हे जे राहिलेलं मीठ आहे ते आपण ॲड करून घेतलेलं आहे।
पूर्ण एक फुल भरून चमचा आपण मीठ इथं वापरलेलं आहे. आता इथं तुम्हाला एक जीव तर दिसते, पण याच्या अगोदर सुद्धा मी पापड बनवले होते ह्याच पद्धतीनं, पण त्यावेळेस ना छान असं मिक्स झालं, पण कुठं कुठं थोडंसं दिसत होतं, पण चवीला छान लागतं म्हणून मी ठेवलं. आणि आज पण म्हटलं की थोडंसं त्यामध्ये बटाटा कुठेतरी असेल ना तर चवीला छान लागतं, त्यामुळे मी बटाटा जे आहे ते चाळणीतून काढला नाही. पण तुम्ही तसं काही बिलकुल करू नका, चाळणीमधून काढा म्हणजे आणखीन एक जीवपणा छान येईल. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता हे पीठ आपलं थंड पण झाले, तर इथं मी मिठाची कॅरीबॅग घेतलेली आहे, म्हणजे जी प्लॅस्टिक पन्नी असते ती. तर तुम्ही कुठल्याही पन्नी वापरू शकता, किंवा तुमच्याकडे बटर पेपर जर असेल ना त्याच्यावर सुद्धा खूप छान पापड होतात. आता थोडंसं याला तेल लावून घेतले, एकदाच लावून घ्यायचं आहे, का तर इथं आपण जास्त दिवस जरी पापड ठेवले तर ते असं वास येणार नाही किंवा खराब होणार नाहीत. तर थोडंसं एकच पन्नीला लावल्यानंतर दुसरी पन्नी त्यावर टाकून घेतली मी, त्याला दुसऱ्याला असं तेल लावलेलं नाही. आता इथं एवढ्याला गोळा घ्यायचा आणि थोडंसं असं त्याला आकार देऊन ही पन्नी दुसरी त्याच्यावरती ठेवायची, आणि जी प्लेट आपण दुधाच्या पातेल्यावर ठेवतो ना त्या प्लेटनी असं छान प्रेस करायचं. म्हणजे काय होतं, हे जाड असल्यामुळे ना कुठल्या पुरी प्रेसची किंवा मशीनची गरज पडत नाही, छान असे पापड आपले तयार होतात. आणि पीठ परफेक्ट झाल्यामुळे ना अगदी ट्रान्सपरंट आणि मस्त हे पापड तयार होतात. जर का तुम्हाला थोडेसे जाडसर हवे असतील तर थोडंसं जाड ठेवायचे आहेत, म्हणजे बऱ्याचशा व्यक्तींना ना असं चावून खायला पापड आवडतात, खूपच खुसखुशीत आवडत नाहीत. आणि जर का तुम्हाला खुसखुशीत खूपच पातळ आवडत असतील तर थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं पातळ तयार करून घ्यायचं. तर 1-2 वेळा जरी आपण असं प्रेस करून घेतलं ना तर छान असा हा पापड तयार होतो, आणि दिसायला सुद्धा तितकाच मस्त असा दिसतो. हे बघा. आणि बटाटे मी तुम्हाला म्हटल्यासारखं थोडंसं मध्ये मध्ये बटाटा दिसतं, पण एखाद्या वेळेस काय होतं, जेव्हा आपण सुकाय घालतो ना तेव्हा ते बटाटं ते असं वेगळं पडतं, त्यामुळे ते मॅश झाल्याशिवाय ते एकजीवपणा त्याला येत नाही. आता हे आपण प्लॅस्टिक पन्नीवर टाकून घेऊया. तर ह्याच पिठापासून तुम्ही चकलीसुद्धा बनवू शकता. तर ही चकली करायला अतिशय सोपी आहे आणि खायला सुद्धा तितकीच मस्त अशी होते. तर त्यातलंच पीठ आपण एक गोळा ह्या शेवग्यामध्ये किंवा सोऱ्यामध्ये घालून घेऊया. म्हणजे कशा प्रकारे होतं हे दाखवण्यासाठी एक शेवगा भरून घेतलेला आहे. आणि ही चकली ना मला तरी आजपर्यंत जेवढ्या मी चकली बनवल्या त्यामध्ये बेस्ट वाटली, का तर चवीला सुद्धा तितकीच मस्त झालेली आहे. जेव्हा आपण सुकाय घालतो ना तेव्हा खालच्या बाजूला असं चपटी होते चकली, पण ही चकली बिलकुल तशी होत नाही, म्हणजे दोन्ही बाजूला एकसारखी होते, तळल्यानंतर सुद्धा आणि चुकल्यानंतर सुद्धा. आता हे शेवगा छान असा पॅक करून घेतलाय. एखादं ताट घ्यायचं किंवा तुम्ही प्लॅस्टिकच्या पन्नीवर सुद्धा टाकू शकता. याला तेल वगैरे बिलकुल लावायची गरज नाही, का तर ही लगेचच पलटल्या जातं साबुदाण्यामुळे. आता इथं ह्या चकल्या करून घेऊया. तर बघू शकता अगदी छान असे ही तयार होतात, आणि तुम्हाला कितपत छोट्या बनवायच्या त्याच्यानुसार बनवून घ्यायच्या आहेत. आणि जर का तुम्हाला मोठ्या हव्या असतील तर थोड्याशा मोठ्या जरी बनवल्या तरी चालतं. तर बनवताना ना 1-2 चकल्या करताना थोडंसं अंदाज येत नाही, त्याच्यानंतर व्यवस्थित अशा ह्या चकल्या जमतात, आणि करायला सुद्धा अतिशय सोपे आहे आणि पटकन अशा होतात. हे बघा, एकदम छान असा येडा येते, बिलकुल तुटत वगैरे नाही, आणि भराभर सुद्धा होतात. तुम्ही इथं एकदम पीठ करून ना पटापट ह्या चकल्या तयार करून घेऊ शकता. आणि शेवटी हे टोक जे आहे ते व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. एकाच पिठापासून तुम्ही ह्या 2 रेसिपी अगदी छान अशा बनवू शकता. तर इथं आपण एक प्लेट भरून अशा प्रकारे चकल्या तयार करून घेतल्यात. तर तुम्हाला हवे तेवढ्या तुम्ही बनवू शकता. तर मी अगोदर प्लेटमध्येच केल्या होत्या, परत हे आपण उन्हामध्ये सुकाय घालणार आहोत. आणि पापड ना एका दिवसामध्ये सुकतात, पण चकली एका दिवसात बिलकुल सुकत नाही, त्याला 2 दिवस लागतात. तर प्लॅस्टिकची पन्नी अशा प्रकारे अंथरून घेतलेली आहे. सकाळी थोडंसं लवकर हे उन्हाळ काम करायचं, म्हणजे ऊन खूप पडते. तर आता हे जे पापड आहे ते आपण याच्यावरती टाकून घेऊया. तर टाकताना ना पन्नी जी आहे ती थोडीशी जाडसर असली ना भराभर हे होतात, म्हणजे चिकटून वगैरे राहत नाही. तर आता ह्याच्यावरती टाकून घेतल्यानंतर बघू शकता अगदी अलगद असे निघतात, आणि खूप ट्रान्सपरंट हे पापड तयार होतात. बिलकुल चीर वगैरे पडत नाही किंवा खराब होत नाही, एकसारखे हे पापड तयार होतात. तर अशाच प्रकारे हे पापड आपण तयार करून घेऊया. तर आणखीन एक पापड तुम्हाला मी बनवून दाखवते. तर थोडासा गोळा घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे याला एकदाच तेल लावलेलं आहे, परत तेल लावायचं नाही. अगदी हलक्या हाताने याला प्रेस करायचं आहे, जास्त प्रेस करायची सुद्धा गरज पडत नाही पीठ परफेक्ट झाल्यामुळे. पण सर्व बाजूने प्रेस करायचं, म्हणजे एकसारखं पापड जे आहे ते पसरला जातो. आता काढून बघूया. तर हे बघा एकदम छान असे हे पापड होतात, आणि दिसायला सुद्धा तितकेच मस्त दिसतात आणि चवीला सुद्धा. आता हे परत प्लॅस्टिकच्या पन्नीवर टाकून घेऊया. तर याच्यामध्ये 30 एक तरी पापड होतात. तर ह्या चकल्या सुद्धा मी प्लॅस्टिकच्या पन्नीवर टाकून घेतलेली आहे सुकण्यासाठी. तर अशा प्रकारे सर्व पापड मी तयार करून घेतलेत. तर थोडीशी हवा सुटली होती, त्यामुळे मी प्लॅस्टिक पन्नीचे काढून अशा प्रकारे ताटात ठेवलेले आहेत, म्हणजे दुपारपर्यंतचे पापड छान प्रकारे सुकलेले आहेत. बघू शकता ऊन थोडंसं नमतं आहे, म्हणजे कुठं ना थोडंसं पाऊस वगैरे येतोय, त्यामुळे
तर हे बघा अशा प्रकारे छान अशी ट्रान्सपरंट आपले पापड झालेले आहेत. पाव किलो साबुदाण्यामध्ये ना चकली जर केली नसती तर 50 ते 60-70 पापड तयार होतात. ही चकलीसुद्धा अशा प्रकारे सुकलेली आहे. तर हे बघा आता थोडंसं आबळ आलंय ना, त्यामुळे थोडंसं पिवळसर रंग दिसतोय. तर परत मी तळायला घेतल्यानंतर दाखवते. तर हे बघा एकदम पांढरे शुभ्र आणि मस्त हे पापड आपले तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून पाहूयात. बऱ्याच ठिकाणी वाळवण करण्यासाठी जागा नसते किंवा टेरेस नसतं, तर तुम्ही हे पापड फॅन खाली सुद्धा सुकवू शकता. तर ही चकली सुद्धा बघा दोन्ही बाजूनं एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. चला तर मग आपण चकली आणि पापड तळून पाहूयात. तर तेल कडकडीत गरम करून घ्यायचंय अगोदर. त्यानंतर थोडंसं पापडचा तुकडा टाकून बघायचा आहे तेल कितपत गरम झाले. नाही तर डायरेक्ट जर टाकलं तेल जास्त गरम झालं असेल तर पिवळसर किंवा करपट असे पापड लागतात. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तेल हाय फ्लेमवर गरम करून घेतल्यानंतर गॅस मिडियम करायचा आहे. आता पापड टाकून घेतलेला आहे आणि असं जाळीचं झाऱ्या घ्यायचा आहे, म्हणजे पापड वाकडा तिकडा होत नाही. आणि याला पलटून वगैरे तळायची गरज नाही. एकच बाजूला तळलं तर छान पापड तळून होतो. आता असा थोडासा वाकडा करायचा म्हणजे एक ना एक तेल ह्याचं निघलं जातं आणि अतिशय कोरडे हे पापड तयार होतात. बिलकुल असं तेलकट होत नाहीत. आता तळल्यानंतर काढून घेऊया. परत मी तुम्हाला एक पापड तळून दाखवते. तर हे पापड चवीला इतके भन्नाट होतात आणि पांढरे शुभ्र होतात, बिलकुल लालसर वगैरे होत नाहीत. आता पहिल्यांदा बघा थोडासा पिवळसर पापड आणि प्रकाशाचा इश्यू असल्यामुळे ना पांढरे शुभ्र जरी पापड असेल ना तर कधी पापड पांढरा दिसतो तर कधी पिवळसर दिसतो. तर पांढरे शुभ्र हे पापड तयार होतात. तुम्ही हे 2 जरी पापड खाल्ले ना सुद्धा लागणार नाही, इतके परफेक्ट असे होतात आणि चवीला सुद्धा तितकेच भन्नाट झालेले आहेत. तर हे बघा टाकल्यानंतर लगेचच असं काढून घ्यायचं आहे आणि तळल्यानंतर सुद्धा अगदी छान फुलला जातो हा पापड. तर काढल्यानंतर थोडासा वाटतो तेलकट, पण जरा थंड झाला की अगदी कोरडा फट्ट हा पापड होतो, म्हणजे बिलकुल तेलकट होत नाही. तर पापड तळून झालेले आहेत. आता आपण चकली तळून पाहूयात. आणि चकली कडकडीत वाळल्याशिवाय तळायला घ्यायची नाही, नाहीतर ती व्यवस्थित तळत नाही. तर बघू शकता किती छान तळते आणि पांढरी शुभ्र झालेली आहे. आकार दोन्ही बाजूनं सुद्धा बघा, जसं की आपण चकली बनवतोय तशा प्रकारे ही चकली झालेली आहे आणि चवीला सुद्धा तितकीच मस्त अशी होते. तर आणखीन आपण 2 चकली याच्यामध्ये टाकून घेऊया. तेल जे आहे ती बऱ्यापैकी गरम आहे आणि मिडियम गॅस आहे आणि लगेचच पलटून घ्यायचं. तर बघू शकता किती छान फुलतात आणि फुलल्यानंतर याचा रंग बिलकुल बदलत नाही. तेलाचं टेम्परेचर जर जास्त झालं असेल तर बरोबर ह्याचा रंग बदलतो, पण तेल व्यवस्थित गरम असलं की बिलकुल चेंज होत नाही रंग आणि पांढरे शुभ्र हे चकली होते. तर चकली आणि पापड आपले तळून झालेले आहेत. तर बघू शकता किती सुरेख आणि अतिशय कोरडे हे पापड झालेले आहेत. चवीला तर इतके भन्नाट होतात, पण चवीला खूप मस्त हे पापड होतात. एकदा नक्की ट्राय करा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि नवीन प्रकारे बनवलेली आहे. तर हे पापड अगदी खुसखुशीत होतात, बिलकुल तेलकट होत नाही, चवीला सुद्धा तितकेच भन्नाट होतात. तर चकलीसुद्धा आपली अतिशय कोरडी झालेली आहे आणि दिसायला सुद्धा बघा किती सुरेख दिसते. दोन्ही बाजूनं सुद्धा एकसारखी तळली जाते. तर चकलीसुद्धा नक्की ट्राय करा. मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा अगदी कुरकुरीत अशी ही चकलीसुद्धा झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही ही नक्की ट्राय करा. तर आजची उपवासाचे पापड आणि चकलीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय अँड टेक केअर.